नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. पदवीधर आमदार नेमकं करतात काय? विद्यार्थ्यांचा सवाल. दोडामार्ग परमे सोसायटीची निवडणूक, वैभव सहकार परिवर्तन पॅनलचा विजय, भाजपा पुरस्कृत पॅनल चितपट. आणि जिल्ह्यात रामनवमीचा उत्साह. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगड तालुक्यातील नारिंगरे येथील श्रीराम मंदिरात रामनवमी उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला.
पूर्वज गाजी गंगाने आलेले ते 150 वर्षापूर्वी बांधले. त्या पद्धतीला रामजन्मोत्सव सतत दरवर्षी प्रतिवर्षी होत आहे. पूर्वी हा उत्सव जवळ 9 दिवस करायचा. चैत्र प्रतिमेपासून अगदी नवमीपर्यंत कालांतराने आणि उत्सव काही दिवस 3 दिवस चालायचा. आणि आता सातत्याने हा उत्सव हे नवमीला साजरा केला जातो. त्या घराण्यातील तर ते आज वंशपणाचे तर ते माझ्या बाजूला होते दिलीप कुमार तेच मेन म्हणजे त्या संस्थेच्या त्यांच्या शक्य असेल तेवढी मदत करतात. सामूहिक हा जो गावाचा उत्सव असा होतो आणि या उत्सवाला वर्षभर चांगल्या प्रकारची रंगणी काही कामाचं कार्यक्रम असतात. पूर्वी या ठिकाणी नाटकासाठी नाटक आता थोडंसं मॅनपॉवर कमी झाल्यापासून थोडीशी दार्शनिक कार्यक्रमात थोडीशी बदल होतो. परमे ग्रुप विविध कार्यकारी सेवा संस्था भेडशी या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेना व इतर पक्ष पुरस्कृत वैभव सहकार परिवर्तन पॅनलने भाजपा पुरस्कृत पॅनलला चितपट करत 10 जागांवरती मोठा विजय मिळवला आहे. केवळ एकट्याच्या हट्टासामुळे ही निवडणूक झाली. मात्र मतदारांनी त्यांचा सुफडा साफ केल्याची प्रतिक्रिया गणेश प्रसाद गवस यांनी दिली. भाजपाचे मंडळ अध्यक्ष सुधीर दळवी यांच्याच कुटुंबातील 3 ते 4 उमेदवार असल्यानं नाव न घेता गणेश प्रसाद गवस यांच्यावरती टोफ लागली. तर दळवी व भाजपा पुरस्कृत पॅनलला रोखण्यासाठी उबाटाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, काँग्रेसचे वासुदेव नाईक या मंडळींनी या निवडणुकीमध्ये एक मोठ बांधल्याचं पाहायला मिळालं. विजयी उमेदवारांचे अभिनंदन करतेवेळी शिवसेनेशी युती केलेले पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र पाहावयास मिळाले. परमे ग्रुप सोसायटीमध्ये या जवळजवळ 17 गावाच्या सोसायटीमध्ये या ठिकाणी काल निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये वैभव सहकार पॅनलने निर्विवाद असं यश संपादन केलेलं आहे. सर्व पॅनलच्या 10 पैकी 10 जागा या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून आलेल्या आहेत. आणि हे निवडून येत असताना समोरच्या पॅनलच्या अनेक लोकांच्या डिपॉझिटसह जप्त जाण्याची परिस्थिती निर्माण केली. यासाठी सर्व विजयी उमेदवारांचं पहिल्या प्रथम मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्यांना विजय करून आणण्यासाठी ज्यांनी मेहनत सर्व कार्यकर्त्यांनी घेतली त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे त्यापेक्षा जास्त ज्यांनी यांना मतदान केलं आणि निवडून दिलं त्यांना सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी परमे ग्रुप सोसायटीची निवडणूक आजपर्यंत कधी झाली नाही. पण मी वस्तुस्थिती सांगू इच्छितो की या ठिकाणी निवडणूक सुद्धा ही निवडणूक बिनविरोध जाणार होती. परंतु एका माणसाच्या हट्टासापोटी एका माणसाच्या एकाच घरातल्या 4 उमेदवारामुळे या परमे ग्रुप सोसायटीवर निवडणूक लादली गेली. आणि लादली गेल्यामुळे ही निवडणूक लढवली गेली. निवडणूक लढवण्याची कोणाची इच्छा नव्हती. कारण परमे ग्रुप सोसायटी ही जशी चालली तशीच पुढे चालावी इच्छा होती. परंतु ज्यांची सत्ता होती त्या सत्ता असलेल्या माणसांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं नाही. आणि एकाच घरातले 4 उमेदवार या ठिकाणी देऊन परमे ग्रुप सोसायटीवर घरगुती या ठिकाणी सत्ता स्थापन करण्याचा ज्यांचा उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी असफल ठरलेला आहे. आणि हा असफल आम्ही केला नाही तर ज्या लोकांनी मतदान केलं आणि मतदान करताना जे मतदान भरघोस मतदान केलं आणि उत्स्फूर्त मतदान केलं त्या मतदानावरून त्यांना समजलं असेल की त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. आणि या ठिकाणी आमच्या बरोबर सुद्धा काही सहकारी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही या ठिकाणी निवडून आणणार आहोत. त्याप्रमाणे आम्ही ज्यांना सांगितलं तेच या ठिकाणी उमेदवार बरोबरचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे या सोसायटीवर निवडणूक लढवताना आमचा एकमेव उद्देश होता या ठिकाणी सर्वपक्षीय कार्यकर्ते म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवली आहे. कोणाचाही दुजाभाव न करता सहकारामध्ये जे माणसं काम करतायत त्या माणसांना न्याय देण्याचं काम हे सर्व उमेदवार आमचे करतील. या ठिकाणी ज्या उमेदवारांनी या ठिकाणी निवडणूक लढवल्या त्याच्यातले 4-5 उमेदवार या ठिकाणी अगोदर संचालक सुद्धा होते. त्यांचा अनुभव आणि नवीन माणसाची त्यांना जोड या जोडीमुळे ही सोसायटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा सर्व उमेदवारांचं अभिनंदन करत असताना मतदारांनी ज्या आमच्यावर विश्वास टाकला त्या मतदारांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी निवडणूक लढवत असताना या निवडणुकीसाठी या भागाचे आमदार आणि माजी मंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आमचे दुसरे आमदार जिल्ह्याचे नेते माननीय निलेश राणे यांनी सुद्धा या ठिकाणी अभिनंदन केलं.
त्याचप्रमाणे आमचे जिल्हा प्रमुख संजू परब जे या ठिकाणी सक्रिय या ठिकाणी भाग घेतला होता, ते आज या ठिकाणी येणार होते, परंतु एक दुःखद घटनेमुळे ते या ठिकाणी पोहोचले नाही. परंतु त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी आमच्या या ठिकाणी सर्व उमेदवारांचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे आणि आशीर्वाद दिलेले आहेत आणि असंच सहकार्य यापुढे तुम्हाला करण्याचं अभिवचन दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचे सुद्धा सर्व नेत्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. शनिवारी मळगाव येथे क्रिकेट सामने सुरू असताना अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मैदानावर उभारलेला मंडप उडून गेला. जिल्ह्यातील वेंगुर्ले येथील सुमारे 200 वर्षापूर्वीच्या जुन्या पुरातन राम मंदिरात आजही परंपरेनुसार राम जन्म सोहळा संपन्न झाला. वेंगुर्लेत मुख्यत्वे मोठ्या प्रमाणात राम मंदिरं व मारुती मंदिर आहेत. सकाळी श्रीरामाची पूजा केल्यानंतर प्रत्येक मंदिरात कीर्तन व त्यानंतर राम जन्म सोहळा भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. प्रभू श्रीरामाचे पाळणागीत महिलांनी कात प्रभू रामाचा जन्मसोहळा आनंदात साजरा केला. दिवसभर मंदिरात राम जन्म सोहळा निमित्त रामरक्षा, रामगीत, राम जन्मघोष असे विविध कार्यक्रमांनी जन्मसोहळा संपन्न झाला.
परमेश्वराने ठरविल्याप्रमाणे परित्राणाय साधूनां विनाशाय चतुष्पदां धर्म संस्थापनार्थाय संभवा सुरेश तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे मंदिर जवळजवळ 200 वर्षापूर्वीचं आहे. पुरातन मंदिर तुम्ही जर बघितलं यामध्ये सगळं ग्रामपंचायत आहे. गणपतीपासून सगळं ग्रामपंचायत इकडे आहे. आणि जय रामनवमी उत्सव ज्या परंपरेने सुरू आहे त्याच परंपरेने आजसुद्धा सुरू आहे. या 200 वर्षात परंपरा आम्ही सेम आणि देवाच्या कृपेने आणखी काही कार्यक्रम करतो ते गोष्ट वेगळी. आता परंपराची की सकाळी रामजन्म कीर्तन, त्यानंतर आरती, नंतर दिवसभर लोकांनाही माहिती आहे, दिवसभर लोकांचं दर्शन घेतात. रात्री भजन कीर्तन, नामस्मरण, रामरक्षा स्तोत्र हे सगळे संस्कार हे सुरू असतात. या व्यतिरिक्त ह्या मंदिरात रामरक्षा संस्कार चालतात, हनुमान चालीसा संस्कार चालतात, श्री राम जप चालतो. हे संस्कार लहान मुलांचे आणि बायकांचे ग्रुप हे सततच्या रोजच्या याच्याप्रमाणे हे कार्यक्रम सुरू आहेत. तुमचं नाव काय? मी पुरुषोत्तम मंत्री. हे मंत्री घराण्यातलं आहे. आमचा वैभव आहे 200 वर्षापूर्वीचं. मी जवळजवळ 8व्या-9व्या पिढीतील. भारतीय जनता पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यातील 14 मंडळ विभागांमध्ये स्वतंत्र ऑनलाईन कार्यकर्ता संमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि 6 एप्रिलला हे अभियान आपण त्याची समाप्ती करणार आहोत. तर 6 एप्रिलला भारतीय जनता पार्टीचे 1.5 कोटी सदस्य नोंद झालेली आहे. 1.5 कोटी सदस्यांची. मला असं वाटतं की एखाद्या पार्टीच्या इतिहासातील ही मोठी उपलब्धी आहे. 1,73,00,000 आमचे मतदार आहेत आणि त्यापैकी चक्क 1,50,00,000
ही सदस्य संख्या ऑफिशियल नोंद झालेली आहे. बरं, या नोंदीची प्रक्रिया जी होती ती संपूर्णपणे ऑनलाईन होती आणि त्याला एक सिस्टीम होती. त्यामुळे ही एवढी मोठी अचीवमेंट भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राने केलेली आहे आणि त्यासाठी एक मोठं उद्याचा एक जो स्थापना दिवस आहे तो एका सोहळ्याच्या रूपाने आपण संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा करतो. महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक 78 जिल्हे आहेत. जी मंडल असतात, आपण तालुका किंवा त्याच्यापेक्षा लहान जी असतात ती मंडल आहेत 1146. तर या प्रत्येक मंडळामध्ये एक मोठा कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याने सुद्धा या सगळ्या अभियानामध्ये आपलं मोठं योगदान दिलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राच्या 1% हा सिंधुदुर्ग असतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये समजा 288 विधानसभा आहेत तर आपल्याकडे 3 आहेत, म्हणजे 1% हे प्रमाण आहे. तसं 1.5 कोटी सदस्य संख्या ज्यावेळी महाराष्ट्राने पूर्ण केली त्यावेळी 1.5 लाखाचा टप्पा आम्ही सुद्धा काढला. 1.5 लाखापेक्षा जास्त सदस्य सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण केलेले आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याचा दिवस जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये साजरा होणार. उद्या सकाळी प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या बूथवर एक मोठं झेंडावंदन करायचंय. त्याप्रमाणे 921 बूथ आहेत तर प्रत्येक बूथवर 1 ठिकाणी 2 ठिकाणी मोठा झेंडा लावून झेंडावंदन होईल आणि प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रमुख कार्यकर्त्याने आपल्या घरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याचा उपक्रम हाती घेतला. त्यामुळे कार्यकर्ते घरावर झेंडा लावतील आणि आपल्या कुटुंबियांसमवेत त्याचा एक सेल्फी काढतील आणि आपण भारतीय जनता पार्टीचा सदस्य असल्याचा, पदाधिकारी असल्याचा अभिमान व्यक्त करतात. त्यानंतरच्या काळामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतील. योगायोगाने उद्या रामनवमी आहे, तेही या सोहळ्याला आपण जोडून घेत आहोत. आणि बरोबर दुपारी ठीक 1:30 वाजता प्रत्येक मंडळामध्ये, म्हणजे आपली 14 मंडळ आहेत जिल्ह्यामध्ये, त्या प्रत्येक मंडळामध्ये आपण एक मोठा कार्यक्रम करणार आहोत. तिथे LED स्क्रीन लागेल. तिथे प्रत्येक ठिकाणी 200, 250, 300, 400 जशी काही संख्या होईल उद्याचा सणाचा दिवस असला तरी, तर ती सगळी लोक एकत्र येणार आहेत आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करणार आहेत. ते सगळ्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष आपले चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाचे कार्याध्यक्ष आणि आपले माजी पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण आणि मंत्रिमंडळातले सगळेच भारतीय जनता पार्टीचे मंत्री, सगळे आमचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण जी कामगिरी केली आहे त्या कामगिरीला सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमचे अतुलजी काळसेकर, प्रमोदजी जठार, अजितराव गोगटे, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं इतकं काम उभं केलं. त्याचप्रमाणे सगळ्या कार्यकर्त्यांच्या मदतीने हे सगळं काम आपलं उभं झालं. आता भारतीय जनता पार्टीची सदस्य संख्या जिल्ह्यातली तोफा दणाणल्या, बंदुकीच्या फैरी आकाशात झाडल्या, मंगलवाद्ये वाजू लागली, नगरखान्यात नगारे ताशे झडू लागले. पण आचरा नगरीत इनामदार श्री रामेश्वराच्या दरबारी रामजन्माचे पाणे हलू लागले. राम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहुयात.
पाणी चालू आहे तिकडे, बंद करू नका. चालू ठेवामध्ये पटकन लक्षात येईल. खालून येताना दुसऱ्या कोणते वरती येतात त्याने मागे. कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे येथील राम मंदिरात रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूयात. सहित प्रभू आला म्हणती करेल. कणकवली हळवल येथील पुरातन असलेल्या श्रीराम मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी रामनवमी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी जिल्ह्यासह मुंबईतील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पाहूयात. रामचंद्राच्या रूपाने भगवंताने मानव रूपाने त्या कौशल्याच्या उदरी जन्म घेतला. सर्व देवतांनी अवकाशातून पुष्पवृष्टी केली आणि सर्व सृष्टी काय आनंद झालेला आहे की आता आमचा काय भक्तांचा कैवारी असा भगवंत या भूतलावर अवतीर्ण झालेला आहे. आणि आता आमची सर्व देवतांना आनंद झालेला आहे की आता या सर्व दुष्टांपासून त्या रावणाने जनतांचा सर्वनाश करून आमची काय होईल तो आमची सुटका करेल. म्हणून सर्व देवता या नभोमंडलामध्ये उभे राहून त्या भगवंताच्या दर्शनाची प्रतीक्षा करत होते. सर्व अयोध्या नगरी आनंदली होती. सर्वत्र ढोल ताशांचा वर्षाव होत होता.
की प्रत्येकाने आपल्या जागेवरच उभं राहावं. प्रत्येकाने खूप प्रसन्न वाटलं. आज रामनवमी आहे आणि या रामनवमीच्या औचित्यावर इथे एक मोठा उत्सव होतो आणि मला माहिती आहे की जिल्ह्यातील एक हे प्राचीन असं राम मंदिर आहे. गेल्या वर्षीच या मंदिराने 100 वर्ष पूर्ण केली. गेल्या वर्षी मोठा सोहळा या ठिकाणी झाला. आजच्या दिवशी ह्या ठिकाणी येण्याचं भाग्य मिळालं आणि श्रीरामांचं दर्शन घेण्याचं भाग्य या ठिकाणी मिळालं. माझ्यासोबत माझे सगळे सहकारी आहेत, मिलिंद मेसले आहेत, समर्थ राणे आणि सगळी जिथली कार्यकारी मंडळी आहेत. तर या मंदिराच्या सगळ्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. अजून एक विलक्षण योगायोग आहे की आज रामनवमीसुद्धा आहे आणि ज्या रामाचं मंदिर बसवण्याचं काम ज्या भारतीय जनता पार्टीने केलं, म्हणजे मंदिर निर्माणाचं काम ज्या भारतीय जनता पार्टीने केलं, त्या भारतीय जनता पार्टीचा 45वा स्थापना दिनसुद्धा आज आहे. तर ह्या दोन्ही योगायोगावर श्रीरामाकडे प्रार्थना आहे की भारतीय जनता पार्टी 100% पुढच्या काळामध्ये जावं आणि या मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाला सुखसमृद्धीचं आयुष्य लाभ. नमस्कार, मी श्यामसुंदर राणे. आज रामनवमी उत्सव आहे. आमच्या हळवलगाव श्रीराम मंदिरमध्ये मोठ्या उत्साहात सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सर्वात मोठा रामनवमी उत्सव साजरा झाला. हे जे राम मंदिर आहे आमचं, ते कैलासवासी अनाजी गणू राणे यांनी संस्थापित केलेलं आहे. ते रामभक्त होते, मुंबईत कीर्तन करायचे आणि त्यांना कीर्तनाचं बक्षीस म्हणून एका सुप्रसिद्ध 200 व्यक्तीने मूर्त्या दिल्या आणि त्यांनी इथे येऊन गावात आपल्या भावकीच्या सानिध्याने इथे छोटं मंदिर बांधलं आणि नंतर राणे भावकीच्या सहकार्याने आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने त्यांनी या मंदिराचा प्रथम जीर्णोद्धार केला आणि त्यानंतर या मंदिराला गेल्या वर्षी 100 वर्ष पूर्ण झाले. आमचं श्रीराम सेवा मंडळ आहे, त्याने या मंदिराचा ही ज्या भव्य वास्तू आता दिसते तिचा जीर्णोद्धार केला. गेल्या वर्षी अयोध्येचं 5000 वर्षांनी होणारं श्रीराम मंदिर आणि आमचं हे 100 वर्षाचं, या दोघांचा कपिलाषष्ठीचा योगायोगाने आमच्या मंदिराचं उद्घाटन झालं. यावर्षी आमचा 101वा रामनवमी उत्सव आहे आणि प्रथम वर्धापन दिन आम्ही साजरा करत आहोत. रोज इथे सायंकाळी हरिपाठ, कीर्तन, महाप्रसाद आणि प्रदक्षिणा अशा स्वरूपात आम्ही हा उत्सव साजरा करतो. भाविक भक्तगण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले तमाम वारकरी माहेरवाशिनी भक्तिभावाने येतात
ओट्या भरतात, नवस बोलतात आणि त्यांच्या मनोकामना मनीषा हे पुरातन मंदिर असल्यामुळे त्या पूर्ण होतात. खूप लांबून लोक इथे येतात. या आजूबाजूच्या परिसरात हे एकमेव राम मंदिर असल्याने सायंकाळपर्यंत भक्तांची रीग लागलेली असते. आमचं हे तरुण मंडळ आहे गावचं स्थानिक एक महिनाभर या रामनवमी उत्सवाची तयारी करत असते आणि त्यांच्या या प्रयत्नांचं यश म्हणून इथे आलेल्या लोकांचं आम्ही चांगल्या प्रतीने स्वागत करतो आणि त्यामुळे दिवसेंदिवस येणाऱ्या लोकांचा भक्तीचा ओघ वाढत आहे. या कामी आम्हाला आमच्या मुंबई मंडळाचं सुद्धा सहकार्य लाभतं. त्यांची उपस्थिती, देणगी आणि प्रसिद्धीच्या स्वरूपात आम्ही हा उत्सव साजरा करतो आणि असाच पुढच्या वर्षीसुद्धा याही मोठ्या भक्तिभावाने उत्साहाने आम्ही हा रामनवमी उत्सव साजरा करणार आहोत. रोज वेगवेगळे कीर्तनकार असतात. अन्नदानासाठी वेगवेगळ्या अन्नदान दानशूर व्यक्तींकडून आम्हाला पंगतीसाठी मदत मिळते आणि या सर्वांच्या सहकार्याने हा रामनवमी उत्सव भव्य स्वरूपात आमचा साजरा होतो. नमस्कार मंडळी, मी तातुराडे, श्रीराम सेवा मंडळ हळवद. गेल्या वर्षी 100 वर्ष पूर्ण झाली. यावर्षी 101 रामनवमी आहे आणि वर्धापन दिन रामनवमी मोठ्या उत्साहात पार पडली. भाविकांची भरपूरच गर्दी यावर्षी होती आणि उत्साह यथासांग व्यवस्थित पार पडला. पदवीधर विद्यार्थी वर्गाला यशवंतराव चव्हाण विद्यापीठाकडून MA शिक्षण क्रमाची पुस्तकं न पुरवल्यानं पिळवणूक होत आहे. नवीन शैक्षणिक धोरणाचा अवलंब केल्यानंतर परीक्षा तोंडावरती आली असताना देखील शापिल स्वरूपातील पुस्तकं विद्यार्थ्यांना दिली गेली नाहीत. कोकण पदवीधर आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरी यांचंही लक्ष याकडे विद्यार्थी वर्गानं वेधलं. मात्र अद्यापही पुस्तकं शापिल स्वरूपात न मिळाल्यानं पदवीधर आमदार नेमकं काय करतात असा सवाल पदवीधर विद्यार्थी विचारत आहेत. पाहूयात.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्या MA मराठी, हिंदी, अर्थशास्त्र, लोकप्रशासन, इतिहास या शिक्षणक्रमाची 4थ्या सेमिस्टरची पुस्तके परीक्षा मे महिन्यात तोंडावर आले असताना अद्याप अभ्यासक्रम लेखी स्वरूपात तयार नाही. ऑनलाईन पद्धतीने पोर्टलवरती 50% अभ्यासक्रम उपलब्ध आहे. अभ्यासक्रम बघता ऑनलाईन अभ्यास करणं शक्य नाही. त्यात कोकणातील नेटवर्कची परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांची नाक पिळवणूक होत असून विद्यापीठ फी घेऊनही सेवा देत नाही. या विद्यापीठातून नोकरदार विद्यार्थी वर्ग शिक्षण घेत आहे. याचा विचार करता पुस्तक प्राप्त होणं क्रमप्राप्त होतं. 3ऱ्या सेमिस्टरची पुस्तके देखील परीक्षेच्या 2 दिवस आधी मिळाली. यंदाचा 4थं सेमिस्टर अंतिम असल्यानं पुस्तकं लवकरात लवकर मिळणं आवश्यक आहे. पुस्तकांअभावी विद्यार्थी वर्गाला शिक्षणाच्या हक्कापासून विद्यापीठ रोखत आहे. या परिस्थितीचा नाहक मनस्ताप अभ्यास केंद्रांना होत आहे. याबाबत पदवीधर आमदार ॲडव्होकेट निरंजन डावकर यांचं पदवीधर विद्यार्थ्यांनी लक्ष वेधून देखील त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे पदवीधर आमदार नेमकं करतात काय असा सवाल विचारला जात आहे. पदवीधरांचे आमदार म्हणून सत्तासूख घेणारे प्रतिनिधी आता पदवीधरांना न्याय देणार का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान विद्यार्थ्यांचा रोज विचारात घेऊन विद्यापीठाशी संपर्क साधला असता नवीन शैक्षणिक धोरणाचा अभ्यासक्रमच तयार होत आहे. झालेला अभ्यासक्रम पुस्तक स्वरूपात छापण्यात येत आहे. येत्या आठवड्याभरात ती छापील पुस्तकं अभ्यास केंद्रापर्यंत पोहोचतील. तर अद्याप तयार न झालेल्या अभ्यासक्रमाविषयी विद्यापीठाचे संचालक सांगू शकतील अशी माहिती देण्यात आली. मालवण देऊळवाडा येथील रामेश्वर मंदिरात रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. पाहूयात. रामनवमी निमित्त आज सर्वत्र उत्साहाचे वातावरण होतं. मंदिरात आरती, कीर्तन, भजनं पार पाडत जय श्रीराम जयघोषानं गवंडीवाडा मालवण येथील राम मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. पाहूयात.
रामनवमी निमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कीर्तने, आरत्या, भजने, महाप्रसाद यांचं आयोजन करण्यात आलं होतं. मालवण गवंडीवाडा येथील राम मंदिरात भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषात आजचा राम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. रामनामाचा जयघोष यावेळी करण्यात आला. मालवणचे राम मंदिर सर्वात जुने असून हे 126 वर्ष आहे. नमस्कार, जय श्रीराम. आज या ठिकाणी राम जन्मोत्सव पार पडला गेला आहे. आमच्या राम मंदिर गवंडीवाडा या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे इथे आज हे 126वं वर्ष आहे. या राम मंदिरामध्ये पार पडण्यात येणाऱ्या उत्सवाचं 126वं वर्ष आहे. या ठिकाणी आज आत्ताच राम जन्मोत्सव पार पडला गेला आहे. धार्मिक विधी आता पूर्ण झालेले आहेत. आता महाभोजनाचा इथे कार्यक्रम पार पडलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम चालले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे मंडळाने. त्यानिमित्ताने आत्ता आज रात्रोठी 10 वाजता बाळ कोल्हटकर लिखित एखाद्याचं नशीब ह्या एका हृदयस्पर्शी सामाजिक नाटकाचं इथे हा शुभारंभाचा प्रयोग या ठिकाणी ते करणार आहेत. त्यानंतर समय नृत्य हे होणार आहे. आज नाही, समय नृत्य मंगळवारी होणार आहे. त्यानंतर महिलांचा कार्यक्रम आहे मिळून साऱ्याजणी. गुरुवारी हा महिलांचा कार्यक्रम होणार आहे. आणि 12 तारीखला राम मंदिर समर्थ रामदास प्रासादिक नाट्य मंडळ एक ऐतिहासिक नाट्यपुष्प सादर करणार आहे, जे शंभूराजांच्या जीवनावर येणार आहे. ते ऐतिहासिक नाट्यपुष्प असणार आहे. इथे उषाला मृत्यू वसंत कानेटकर लिखित. आणि 12 तारीखला 6:25 इथे सकाळी 6:25 हनुमान जन्मोत्सव साजरा होणार आहे. तेव्हा सर्व भाविकांनी या इथे धार्मिक कार्यक्रमांचा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं मी मंडळाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पदवीधर आमदार नेमकं करतात काय? विद्यार्थ्यांचा सवाल. दोडामार्ग परमे सोसायटीची निवडणूक, वैभव सहकार परिवर्तन पॅनलचा विजय, भाजपा पुरस्कृत पॅनल चितपट आणि जिल्ह्यात रामनवमीचा उत्साह. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.